असं कोण म्हणत आहे दिवस झाले किंवा फार पंधरा दिवस झाले पाकिस्ताननी किंवा दहशतवाद्या जे आमच्या सत्तावीस लोकांचा बळी घेतला त्या संदर्भातला प्रतिकार म्हणा बदलाव म्हणा काय हा आधी प्रश्न आहे दिल्लीमध्ये भीती गाठी सुरू आहेत लोकांच्या आपल्याला जपाननं पाठिंबा दिलाय पुतीन न पाठिंबा दिलाय वगैरे सुरू आहेत चर्चा आता उद्या युद्ध सराव आहे जनतेचा युद्ध सराव मॉक ड्रिल आम्ही त्यालाही तयार आहोत युद्ध सराव अनेक देशांमध्ये दे होत असतो विशेषतः ज्या देशांना सातत्यानं युद्धाची भीती असते ज्या देव म्हणजे इस्रायल सारखा देश त्यांना सातत्यानं हा युद्ध सराव करावा लागतो जनतेला त्यात सहभागी करून घ्यावा लागतो कारण तिथे तीनशे पासष्ट दिवस युद्धाची परिस्थिती युक्रेन जनता तेवढी अज्ञानी नाही एकोणीसशे एकाहत्तर सालच बांगलादेशच्या युद्धाची परिस्थिती त्यावेळेला आम्ही पाहिली आहे तेव्हा तर दल वळणाची साधनही कमी होते भारत पाकिस्तानचं युद्ध झालंच त्याच्यापेक्षाही मोठं युद्ध आपण लढलो ते म्हणजे करोनाचं युद्ध भारताची जनता ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहे मजबूत आहे या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जनतेला मानसिकदृष्ट्या अडकवून ठेवले अनेक देशात आम्ही पाहिलं कि एखाद्या देशावर किंवा एखाद्या नागरिकावर किंवा सैन्य स्थळावर हल्ला झाल्यावर ताबडतोब चोवीस तासामध्ये बदला घेतला जातो आता आमचा युद्ध सराव होईल म्हणजे आम्हाला का बंदुका वगैरे देणार आहेत का गोंगे वाजणार आहेत ब्लॅकआउट होणार आहे बरोबर ना गोंगे वाजतील काळोख महत्वाच्या वास्तू झाकून ठेवल्या जातील वगैरे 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 आम्ही एकोणीसशे एकाहत्तर साली हे पाहिलंय सगळे याची माहिती लोकांना दिली जाऊ शकते माध्यमातून पण थाळ्या वाजवल्या टाळ्या वाजवल्या तसं आता युद्ध सरावात अजून काही दिवस झाले होते आता आमच्या सैन्याचा युद्ध सराव सुरू आहे सैन्य हे कायम सज्ज असलं पाहिजे ते आहेच भारतीय सैन्य हे कायम सज्ज आता आमचा प्रश्न आहे संरक्षण मंत्री देशाचे प्रधानमंत्री आणि तिन्ही सेना दलाच्या प्रमुख असलेला राष्ट्रपती त्यांना हे माहिती आहे की नाही हेच मला माहीत नाही राष्ट्रपती या तिन्ही सेना दलाच्या प्रमुख आहेत पंतप्रधान नाही राष्ट्रपती प्रमुख आहेत देश युद्ध करतो आहे हे तिन्ही सेना दलाच्या प्रमुखांना माहीत आहे की नाही याच्याविषयी माझ्याकडे माहिती नाही आमचं प्रधानमंत्र्यांना आव्हान आहे तुम्ही ताबडतो भारत पाकिस्तान हा जो तणाव आहे आणि त्याचा फटका भारताला भविष्यात बसण्याची शक्यता आहे तो म्हणजे आर्थिक दृष्टी पण देश आणि जनता राष्ट्राच्या सुरक्षेसाठी आणि अभिमानासाठी कोणत्याही परिस्थितीशी सामना करायला तयार आहे की तुम्ही आहात म्हणून आम्ही सामना करणार नाही या देश आहे एक व्यक्ती नेतृत्व करताय एक पक्ष नेतृत्व करते म्हणून नाही हा देश सदैव लढायला सज्ज आम्ही सज्ज आहोत तुम्ही मॉड्रिल घेत राहा पण दाखवा तुम्ही काय करता तिथे पाकिस्तानचं विशेष अधिवेशन विशे भरलंय संसदेच आमची तर पहिल्या दिवसापासून मागणी की काश्मीरच्या प्रश्नावर सध्याच्या परिस्थितीवरती दोन दिवसाचं संसदेचं विशेष अधिवेशन तुम्ही घ्यायला पाहिजे आणि सगळ्यांशी मनमोकळेपणाने चर्चा केली पाहिजे सर्वपक्षीय बैठकीत जे होत तसं नाही आम्हाला उणी धुणी काढायची नाही आम्ही तुमच्या बरोबर आहोत म्हणजे सरकार बरोबर आहोत आम्ही देशाबरोबर आहोत आम्ही पक्षाबरोबर नाही एखाद्या अध्यक्ष आमचा आहे तुमचा जेवढा आहे म्हणताय तेवढा तो आमचाही आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करताना एकदा काही आरपार होऊन जाऊ हो द्या ना किती दिवस तुम्ही अशी चांगली तलवार ठेवणार आहात आणि पुढली जी परिस्थिती निर्माण होईल त्यासाठी तुम्ही आतापासून या देशातल्या सर्व पक्षांना विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे युद्ध करणं सोपं असतं पण युद्धानंतर जी परिस्थिती निर्माण होते एखाद्या देशामध्ये युक्रेनमध्ये झालेली जी, जी।, जी अफगाणिस्तानमध्ये झालेली आहे जी इराणमध्ये आहे युद्धानंतर अनेक अडचणींना देशाला तोंड द्यावं लागतं तो त्याच्या तयारीसाठी तुम्ही देशातल्या समस्त राजकीय पक्ष विरोधी पक्षांना बरोबर घेऊन काम करणं गरजेचं आहे पण हे सगळं करण्याआधी देशाचे गृहमंत्री अमित शहा जे अपयशी गृहमंत्री आहेत त्यांना पुढली परिस्थिती सांभाळता येणार नाही हे ना। मी परत सांगतो त्यांना पदावरून हटवायला डॉक्टर तो साहब यही बात हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह युद्ध के आगाज भारत भूमि पर दिख रहे कल मॉम होने वाला है पूरी तैयारी है सरकार की मॉम तो होती रहती है जिस देश को युद्ध की जिस देश में युद्ध की स्थिति पैदा होती है और जिस देश को युद्ध की को युद्ध, की, युद्ध की, का अनुभव नहीं है हमको तो 1971 का युद्ध का अनुभव है बाद में कारगिल का अनुभव कारगिल युद्ध एक जगह पर हो गया था लेकिन अगर पूरा देश युद्ध का सामना कर रहा है तो इस प्रकार से माउड्रिल अगर सरकार करना चाहती है तो ठीक है लेकिन माउड्रिल क्या होता है कल पूरा ब्लैकआउट हो जाएगा बजते हैं वो बजेंगे और कुछ होंगे यातायात रुक जाएगी तो हमने 1971 में देखा उस वक्त तो कम्युनिकेशन सं के कुछ साधन नहीं थे अभी है आप लोगों को दर दिन बता सकते हो क्या करना है क्या नहीं करना है जैसे आपने कोरोना काल में किया था कोरोना में युद्ध था सबसे बड़ा युद्ध था इस देश का हमने किया है लेकिन उस वक्त मोदी जी ने कहा था थालिया बजाओ तालिया बजाओ उस युद्ध के खिलाफ लड़ने के लिए उससे कुछ नहीं हुआ बढ़ता गया अभी असली युद्ध है अब सिर्फ मोदी जी की छप्पन इंच का सेना नहीं दिखेगा तो देश का दिखेगा देश का नागरिक का का नागरिक दिखेगा दिखेगा, और सरकार का दिखे। लेकिन युद्ध के बाद तो परिस्थिति पैदा होती है युद्ध तो होता है गोलियां चलेगी बम डालेंगे अब घुसेगे कुछ लोग तो अभी लाहौर में जाकर पतंजलि का फैक्ट्री डालना चाहते है वो भी करेंगे जमीन दावे में लेंगे हा लेकिन देश में उसके बाद जो स्थिति पैदा होती है युद्ध के बाद वो बहुत गंभीर होती है तो उसके लिए आपको सबको अभी से साथ लेकर चर्चा करनी होगी खास करके जो अपोजिशन है सभी दलों को क्या मोदी जी की तैयारी है सभी को साथ लीजिए अगर आप सचमुच युद्ध करना चाहते हो मॉकड्र युद्ध करना चाहते हो तो सबको साथ देना चाहिए आपको करनी चाहिए राहुल गांधी जी ने कहा है विशेष सत्र बुलाए हमारी ये मांग पहले से रही है बातचीत करिए जरूर देश संकट में है देश युद्ध स्थिति में है तो हम आपके साथ रहेंगे क्योंकि तो हम राष्ट्रभक्त है देशभक्त देश की संकट की घड़ी में हम राजनीति नहीं करेंगे यह हमारा वचन है लेकिन जो परिस्थिति देश में पैदा होगी देश के अंदर वो संभालने के लिए देश के मंत्री काबिल है या नहीं उसका खुलासा होना चाहिए अब तक दस साल में देश में जो तो स्थिति पैदा हुई है जो अराजक पैदा हुई है उसके लिए देश के गृहमंत्री जिम्मेदार है तो आपको ये बदलाव करने पड़ेगी सरकार में बदलाव करने पड़ेगा जब लल्लू पंडू जो बैठे है ना आपके चमचे उससे युद्ध के बाद की स्थिति कंट्रोल नहीं होगी आपको शायद कर... राष्ट्रीय सरकार बनानी पड़ेगी नेशनल गवर्नमेंट बनाना पड़ेगा आपको लगता है कि मैं और मेरे चेले चपाटे देश को संभालूंगा युद्ध के बाद ये नहीं होता है एक नेशनल गवर्नमेंट बनानी पड़ेगी युद्ध के बाद उस समय और सबको साथ लेकर युद्ध स्थिति का सामना करना पड़ेगा क्योंकि पाकिस्तान जिस तरह से धमका रहा है मैं सच बोल रहा हूँ चाइना जिस तरह से पाकिस्तान के पीछे खड़ी है ये पुतिन बिन तो बहुत दूर है जापान भी बहुत दूर है हमारे बॉर्डर पर चाइना है ये लोग पाकिस्तान के साथ खड़े थे चाइना हमारा दुश्मन है दो दुश्मन एक साथ आ रहे तो ये स्थिति को संभालने के लिए प्रधानमंत्री को भाजपा की सरकार नहीं चलानी है देश की सरकार चलानी है और इसलिए इनको सरकार में बदलाव भी करने पड़ेंगे, जो कमजोर लोग हैं गृह मंत्री जैसे जो कारस्थानी लोग हैं उनको हटाना पड़ेगा और शायद एक नेशनल गवर्नमेंट बनानी पड़ेगी नेशनल गवर्नमेंट आई रिपीट अगर जिस तरह से आप माहौल बनाया है युद्ध का तो आपको एक नेशनल गवर्नमेंट बनानी पड़ेगी तो लेकिन इस बार ये दिख रहा है कि पीएम मोदी इस सब मामले में विपक्ष दल को भी साथ मुझे नहीं लगता जिस तरह से वो उब... लोकसभा सभाओं में जाकर सभाओं में जाकर जिस जी से उन्होंने कल कर, मीटिंग की वो अलग देखिए आप जानकर लीजिए वो अलग तरीके देखिए वो तो सीबीआई चीफ को चुनना है चु, चु, चुना क्या नहीं चुना आप विपक्ष की बात नहीं मानते पेंडिंग रखते हो सब बातें बात में युद्ध के कर रहा हूं और युद्ध के बाद जो पूछे तो गंभीरता से करनी युद्ध के बाद की स्थिति का भी सामना कैसा हम कर सकते उस बारे में चर्चा होनी चाहिए लेकिन ये नहीं हो रही है बात युद्ध करना है और चुनाव जीतना है यही उनका वन पॉइंट एजेंडा है चले थैंक इंडियन एक्सप्रेस टाइम्स ने खुलासा किया है कि वाला था। का था जो बताया गया था तो मैं मैं पहले दिन से क्या बोल रहा हूँ गृह मंत्री अमित शाह का इस्तीफा होना चाहिए इंटेलिजेंस फेलियर है ये पहली बात अगर इंटेलिजेंस ने खबर दी है और फिर भी वहां कोई व्यवस्था नहीं है सुरक्षा की तो जिम्मेदार कौन है ग्रो मंत्री अमित शाह जी तो सबसे पहले अगर देश को सुरक्षित रखना है तो अमित शाह का इस्तीफा लेना चाहिए पुलवामा में यही हुआ है और पहलगाम में भी यही हुआ है ऐसे व्यक्ति मंत्री पद पर क्यों बैठेगी क्यों बिठाया है क्या रहस्य है ये बताइए आप बात इंटेलिजेंस फेल्यूर की भी है और बात इंटेलिजेंस ने खबर देने के बाद भी कुछ नहीं किया है गृह मंत्रालय ने तो अमित शाह टोटल फेल्यूर होम मिनिस्टर ऐसे व्यक्ति को देश के मंत्री पद पर रखना इंटरनल सिक्योरिटी ऐसे व्यक्ति के हाथ में रहना देश केली ज्यादा ज्यादा की घंटी बजाने वाली है की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माझ्याकडे बैठकीची पूर्ण माहिती आहे पण मी आता जर तुम्हाला काही सांगितलं तर हे जे गांभीर्याने मी तुम्हाला जे आता बोललो आहे दुर्गा त्याच्यावर पाणी पडेल मी एक दोन दिवसात त्या बैठकीविषयी आणि महाराष्ट्राचे काय म्हणतात ते तुमचे अस्वस्थ आणि अशांत उपमुख्यमंत्री यांच्याविषयी काय निर्णय झालेला आहे हे पण मी तुम्हाला सांगितलं